नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल चिकन फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारा राईस तयार करून घेणार आहोत। तर इथे मी 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे। गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी 4 कप पाणी उकळवून घेतलेला आहे। त्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ काढून घेऊया। तर सर्व तांदूळ मी यामध्ये काढून घेते। यामध्येच आपण चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेऊया आणि हा तांदूळ आपल्याला 80 ते 85% शिजवून घ्यायचा आहे। तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला तांदूळ शिजून तयार होईल। साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत। हे बघा, आपला राईस मस्तपैकी शिजलेला आहे। एका चाळणीवरती काढून घेऊया। संपूर्ण राईस इथे मी एका चाळणीवर काढून घेतलेला आहे। हा बाजूला ठेवून घेऊया आणि पुढची कृती बघून घेऊया। राईस तर आपला शिजवून तयार झालेला आहे। आता आपण चिकन शिजवून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी पाव किलो बोनलेस चिकनचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। या प्रकारे 2 टेबलस्पून मक्याचं पीठ, चिमूटभर ऑरेंज फूड कलर, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट आणि 1 अंड घेतलेला आहे। सर्व कोरडे जिन्नस आपण ह्या चिकनमध्ये काढून घेऊया। गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, ऑरेंज फूड कलर, मक्याचं पीठ, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट आणि आपण जे 1 अंड फोडून घेतलेलं आहे ते सुद्धा यावर घालून घेऊया आणि व्यवस्थित हे सर्व एकजीव करून घेऊया। सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहेत। आता आपण हे चिकन फ्राय करून घेणार आहोत। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 5 ते 6 टेबलस्पून तेल सुद्धा गरम करून घेतलेला आहे। चिकनचे सर्व पीसेस आपण त्यावरती काढून घेऊया आणि अगदी लो ते मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय करून घेऊया। पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजवून घेऊया। तर इथे आपलं चिकन फ्राय करून झालेला आहे। काढून घेऊया आणि उर्वरित चिकनचे पीसेस सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया। तर इथे आपलं सर्व चिकन फ्राय करून तयार झालेलं आहे। इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। मीठ यामध्ये टाकून घेऊया आणि एकजीव करून घेऊया। सेम पॅन मधलं मी जास्तीचं तेल काढून घेतलेलं आहे आणि फक्त 1 चमचाभर तेल ठेवून घेतलेलं आहे। अंड जे आपण मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं ते यामध्ये काढून घेऊया आणि चमच्याने आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे। जशी आपण बुर्जी तयार करून घेतो त्या प्रकारे। अगदी 1 ते 2 मिनिट भरच आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे। एक ते 2 मिनिट झालेले आहेत। गॅस बंद करून घेऊया। सेम पॅन मध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेला आहे। गॅस बारीक करून घेऊया। यावरती आपण बारीक चिरून घेतलेला गाजर, ही अर्धी छोटी पाववाटी घेतलेली आहे। तेवढ्याच प्रमाणात कोबी आणि बीन्स, मिनिटभर आपण हे फुल गॅसवरती परतून घेऊया। मिनिटभर सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत। भाज्यांपुरताच आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून लाल तिखट हे सुद्धा काढून घेऊया, एकजीव करून घेऊया
मीठ आणि मसाले सर्व एकजीव करून झालेले आहेत। आपण जो राईस शिजवून घेतलेला तो सर्व यामध्ये काढून घेऊया। सर्व राईस काढून झालेला आहे। चिकनचे मी थोडेसे छोटे छोटे असे पीसेस करून घेतलेले आहेत। हे सर्व तुकडे यामध्ये काढून घेऊया। अंडा आपण जे तयार करून घेतलेलं ते सुद्धा काढून घेऊया। मिक्स करून घेऊया। सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहेत। यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकं विनेगर, 1 टीस्पून रेड चिली सॉस आणि अर्धा टीस्पून डार्क सोया सॉस आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। मिनिटभर आपल्याला फुल गॅसवरती हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत। तर व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया। तर इथे आपला चिकन फ्राईड राईस बनवून तयार झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपला चिकन फ्राईड राईस बनवून तयार झालेला आहे। राईस खाल्ल्याशिवाय आपले जेवण पूर्ण होत नाही। असाच राईसचा एक प्रकार म्हणजे फ्राईड राईस। फ्राईड राईस हा 2 प्रकारे बनवला जातो, व्हेज किंवा नॉन व्हेज। आज आपण अगदी रेस्टॉरंटसारखा टेस्टी आणि यमी चिकन फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघितलं। याआधी आपण आपल्या चॅनलवर व्हेज शेजवान फ्राईड राईसची रेसिपी सुद्धा दाखवलेली आहे। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही ती बघू शकता। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूला जी बेल दिसतीये ती सुद्धा प्रेस करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।